आलाय आलाय कुठे आहे तू लय मोठा आहे 1.5 किलोचा आहे काय हो नाही पकडे सोडायचा नाही आहे चावते सोडू नको फेक इकडे गलगे गलगे नुसतं सुलभ आहे फिमेल आहे फिमेल हा सोड सोड सुलमानी आता उलटा पालटा फिरायला लागला पकड पकड आता पकड उलटा पालटा फिरायला लागला दोन दोन एक पडला आता येत आहे आता नाही राव हा इथं कुठे तो पडला मधी होता रे तर मित्रांनो जिगून डाय टाकला नाही दाखव कुठं आहे काय आहे मेल मेल कुठे एवढा दिसला नाही नाही ठेव आला आला आज आनंद घेऊन आला कुठं आहे
दोन आहेत. दाखव. अरे बारका मित्रांनो अजून एक फिशेस आहे. हा बघा, आता जरा भेटतायत मोठी साईज. आला वाटतं. नाही नाही, येत आहे येत येत आहे. धरला ने. बोल. पिशवीवाल्या काय काय दो मेली नाही रे. कुठू अरे केवढा आहे. तिथे लावून ठेव. असा झटक. अरे चावला. अरे कुठे गेला दाखल. काय रे आहे फिमेल. काढलं. अरे तो काढू ते काढ. कुठं भिंतीवर आहे का बघूया. रात्री सारखा दिसताय काय. अलगद उचल. आलाय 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 आलाय. कुठे आहे तो. बघ लय मोठा आहे. 1.5-2 किलोचा आहे. देव कानू हा मोठा एवढा 5 किलोचा आहे. मोठा आहे मोठा मोठा मोठा. आता बारकाला 30 किलो.
खाली नाही आहे. बघाचा 10 किलो होता. सवय नाही ना 20 किलोच्या वर कधी आपल्याला खाली लागतच नाही. 20 किलो. बघ हा, आला आहे. काठी आले घे. हा कसा आहे एक असा 1 किलोच्या वर नाही. मोठ्यातला आहे नाही रे, हा बारक्यातला आहे. साईडवाली. हा 40 किलोचा आहे. काय गेला असतो किंवा मोठा काढत होता मला माहितच नाही किंवा आला खालचा मी वर उचलला. तर मित्रांनो आता डायरेक्ट देवलाशी चालू वरती. इकडनं वरती जाते रस्ता देवलाच्या इथं. आम्ही खाली आहो. होलतीनेच नाही वर आलो, मधल्या रस्त्याने आलो इकडं. आता काही किरवी लाग पण नाही चांगली, मोठी नुसती बारीक 30 किलोची. अजूनही काय अरे ये तू थोडीशी मारी मी तुला. काय हे जिगू तू हा टाक रे येली. हे साईट खोल. दुसरा आहे तिसरा आहे. आव अजून आहे. तू लावलेला तिथं लाव पहिला स्टार्टिंगला. आला मला आला. उचल. हा मोठ्यातला आहे. तू लाव इकडं कुठेतरी. मी लावला अरे इकडं बोलला. जर लाव माझ्या घेऊन जा. मित्रांनो मेरी हॅट्रिक हो गई थी. गल लाव ना. भेटला काय. भेटला. त्याला पण पकड. काय झाला दे. आगे पेंद्या आबो वर आलाय. बांध पिशवी बांध. अरे तू हलवू नको वर. डाय टाक. भेटला ना. माझ्या का कुठं छत्री घेऊन या. नाही इथं चावायच्या. लावून ठेव गल. असा कसा त्याचं आंगड असं हे कर. हे पिशवी तर टाक. दे छत्री. बोल पटकन. मित्र आहे म्हणून ला बंद कर. हा बघ केवढा किरवा आहे. ते गेला तो. मोठ्यातला आहे तो. असा पाण्यात लय मोठा वाटला. पकड. थांब यल तो गलाला यल.
इकडे येत आहे. मासे येत आहेत. घे, एकच आंगडा आहे. पकड तू जाल एका का बाद टाकला तू. डाय टाक तू शिकशील खोखोला टाकशील मग. अशी नाही रे, डायरेक्ट उडी टाक. किती वेळ झाली आता काय ती भरीच भर आहे. आता मी काय बघत नाही. आता काय ती वाटतात किरव्यानं आलं. बहिणीला मारी कसा पेंद्या खोल आपली खोल पिशवी. हा 60 किलो आला. 20 किलोच्या खाली काढायचीच नाही. सवयच नाही ती 20 किलोच्या खाली काढायची. आहे काय. अरे घे म्हणे. अरे पकड आता मेंद्या. हा माझी नाही बघू मी. गेला गेला. अजून एक आहे पेंद्या. अरे पलतोय कुठे इथं पिशवी कोण. दे काय बंद कर. टाकात किरवा दुधाची आहे बघताय. कुठं आहे गेला. तर मित्रांनो आता जातो घरी. तुम्हाला दाखवतो तिथे किरवी भेटली ती. गावानापर्यंत आलेलो बघा. कसं आहे बघा गावाना. इकडनं रस्ता आहे तर इकडनं घरात. तर मित्रांनो घरात आलं. हा मेला काय रे. 2 मेलीत 3 मेलीत. साईज बघ. एक साईज आहे. एक काय बारीक साईज बघ. टाक पिशवी. एवढं वर आला.